नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र अतुल चौधरी स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये। तुम्ही बघत आहात मॉन्सून ट्रॅव्हल व्हिडिओ सिरीज। या सिरीजचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्ही कोणताही एपिसोड तुमच्या आवडीने कोणत्याही क्रमात बघू शकता। प्रत्येक भागात तुम्हाला माहिती व मनोरंजन भरपूर देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी माझे पुणे ते लोणावळा प्रवास वर्णन आपल्या समोर सादर केले आहे व्हिडिओच्या स्वरूपात। मित्रांनो, मला व्हिडिओ बनवत असताना एखाद्या ठिकाणाबद्दल माहिती मिळवण्यासाठी भरपूर रिसर्च करावा लागतो। त्यानंतर त्या ठिकाणावरती प्रत्यक्ष भेट देऊन मी तुम्हाला त्या ठिकाणाचे माहितीपूर्ण व्हिडिओ सादर करतो। तर तुम्ही जर या YouTube चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राइब करा। दर आठवड्याला मी आपल्यासाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो। एका गोष्टीचं फार महत्त्व क्षण जाणवते, ते म्हणजे वेळ। जर आपण कुठेही राहत असलो तरीही वेळेला आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात खूप महत्त्व आहेच। पुणे ते लोणावळा लोकल ट्रेनने प्रवास करायचा विचार करून घरातून लवकर निघालो, पण ट्रॅफिक मध्ये अडकल्यामुळे सगळे प्लॅन विस्कळीत झाले। सकाळी 11 वाजेच्या लोकल चुकली, त्यानंतर दुपारी 3 वाजताच लोकल होती, म्हणून PMPL बसने प्रवास करावा लागला। त्याआधी पुण्यात थोडं काम होतं, ते करून मग बसने प्रवास सुरू केला। पुणे ते लोणावळा अंतर 80 किलोमीटर आहे। पुणे स्टेशन वरून निगडी बस स्थानकापर्यंत प्रवासाला सुरुवात झाली। आज पहिल्यांदाच GoPro वापरत आहे, त्याचा सराव हा बस मध्येच सुरू केला। आता लोणावळ्यासाठी दुसरी बस बघायची आहे। आता लोणावळ्यासाठी बसची वाट बघतोय इथे निगडी बस स्टँडवर। भेटलेली आहे, पण बस जी आहे ती एकदम गच्च भरलेली आहे। आणि जर तुम्ही कधी लोणावळ्याला जायचा विचार करत असाल तर बसने जाऊ नका। बस किती गच्च भरलेली हे मी तुम्हाला दाखवतो। हा सर्व शूटिंग होतं।
मळवली स्टेशन. हो. प्रथमेशला कॉल लावलाय. प्रथमेश येतोय तो तिथे समोर. हे आहे मळवली स्टेशन. जिजे ते सांगत होते की नाही का ते काय? गाववाले आहेत ना, हा जाऊ नका तिकडे. नाही बरोबर. मी पण ते एकाला विचारलं तर ते म्हणतंय की कारण जायला 2-3 तास लागतील आपल्याला. मग ते मळवलीचं वॉटरफॉल. ओके चल मग तिकडे जाऊ. सॉरी बाळा तुला खूप वेट करावं लागतं. अख्खा म्हणजे अर्धा दिवस तर इकडेच गेला. हा मी प्रिपेअर राहिलेलो होतं. मग तिथे घेतलं आता. आणि किती वाजेचं आलेलं आहे इथे? 10:15 वाजेचं. आता टाइम काय झाला बघ बरं. आता 2:30 वाजले. कोणता आहे वेळ? विसापूरला जायचं असल्यास या रोडने तुम्ही स्ट्रेट सरळ तिथे जाऊ शकता. मग शूटिंग डायरेक्ट झालं का सुरू? हो. दिसतंय ना. आणि जर समजा ते बंद पण झालं तर तो रेड कलरचा लाईट आणि तो ब्लिंक होत राहतो. म्हणजे सुरूच होते. आता तू तुझ्या साईडला फिरव. याला सेल्फी वापरता येतं.